चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत आळूची वडी। आळूची वडी पावसाळ्यात खायला खूप छान लागते, तर तेव्हा तुम्हाला मी दाखवणार कशी बनवायची ती। साहित्य घेतलंय मी 2 मोठ्या वाट्या चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि दळून आणताना त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकलेले, त्याच्यामुळे कुरकुरीत होते। कोथिंबीर, लसूण, खोबरे, 10 मिरच्या आणि जिरे हे साहित्य आणि मीठ घालायचं आहे। आता त्याच्यामध्ये धने पूड घालून घ्यायची थोडी, 1 चमचा धने पूड टाकते मी। गरम मसाला घालायचा छोटा 1 चमचा आणि त्याच्यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा आणि आता हे लसूण, खोबरं आणि जिरे आणि हिरवी मिरची मी आता मिक्सरला वाटून घेणार आहे। मिक्सरला वाटल्यानंतर म्हणजे त्याला चव चांगली लागते। कोथिंबीर जादा घालायची त्याच्यामध्ये, वास चांगला येतो कोथिंबीरीचा। हे सगळं आता बारीक करून आणणार। आता हे बघा आता कसं बारीक केलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं आणि आता पाणी घालून एकजीव करायचा त्याचा। जास्त पातळही बनवायचं नाही। बघा आता कसं बनवले, एकजीव झालं चांगलं फेटून घ्यायचं। मी स्वच्छ धुवून मी 4 आळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवायची, त्याची देठ काढायची आणि अशी प्लेन पसरायची, म्हणजे त्याला व्यवस्थित हे चण्याचं पीठ लागतं। हे चमच्याने व्यवस्थित पसरून घ्यायचं। चहा चपाती बरोबर आळूची वडी खायला खूप छान लागते, माझ्या मुलांना खूप आवडते। असं व्यवस्थित लावून घ्यायचं, पूर्ण चारी बाजूने लावून घ्यायचं। जास्त जाड थर द्यायचा नाही, पातळ असा थर द्यायचा, म्हणजे पातळ आणि कुरकुरीत वडी बनते। हे बघा मी चारी बाजूने व्यवस्थित लावून घेतलेलं आहे पीठ। आता ह्याची आपण गुंडाळी करणार आहोत। गुंडाळी बघा, हळूहळू अशी गुंडाळी करायची, म्हणजे पीठ बाहेर निघत नाही। बघा आता हे गुंडाळी कशी तयार झालीत माझ्या। ह्या 4 पानांच्या वड्या हे बनवल्या मी। आता ह्याला गरम पाण्याच्या टोपावर ठेवायचं आणि गॅसवर ठेवून द्यायचं, झाकायचं वरनं प्लेट आणि बघा 15 मिनिटानंतर मी हे उघडते। शिजलंय का नाही ते लगेच कळतं, त्या पानाला हात लावला की ते लगेच फाटतं पान। आता ह्या वड्या थंड झाल्यानंतर कट करायचे, पातळ काप त्याचे तयार करायचे चाकूच्या साहाय्याने। बघा कशा कट झाल्या छान पातळ। आता तेल गरम करून द्यायचं, बघा गरम झालेलं आहे तेल, त्याच्यामध्ये त्या वड्या सोडायच्या आणि तळून घ्यायच्या। कडक तळायच्या म्हणजे छान लागतात आणि 2-2 दिवस खराब होत नाहीत। प्रवासात, पिकनिकला, सहलीला न्यायला छान वाटतात, त्या खराब होत नाहीत। बघा कशा झालेत ते। आता ही बघा आळूची वडी तयार झाली आहे माझी। कडक अशी थोड्याशा लालसर कलरवर भाजायची, म्हणजे छान आणि कुरकुरीत खमंग लागते। तुम्हाला माझी आळूची वडी